गेले 2 दिवस झालं जी हे आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाला सरकार अधिकारी ही सगळे पाठीशी घालत असल्यामुळं आणि ह्या सरकारचं आंधळ्याचं स्वांग घेतं आहे, सरकार झोपीचं स्वांग घेतं आहे. विषय असा आहे की सुट्टीच्या दिवशी खरेदी, सुट्टीच्या दिवशी 7-12 अवतार तयार होतो आहे, ही सगळं पुरावा घेऊन सरकारला आम्ही 2 महिने झालं मागं लागलो आहे, तरी सरकार याच्यावर लक्ष देत नाही. सरकारनं जर नाही लक्ष दिलं तर आम्ही न्यायालयीन लढाई लढू आणि जिंकू पण. जेलमध्ये बसल्याशिवाय चंदनशिवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रदेश संघटन सचिव सोलापूर जिल्ह्यातील पुनर्वसन विभागात त्यांच्या गैरकारभाराची चौकशी करण्यासाठी मी सोलापूर जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलं होतं. त्यानंतर आदरणीय मदत व पुनर्वसन मंत्री विजयजी वडेट्टीवार साहेब यांनाही 24/9/2021 साली निवेदन दिलं होतं. परंतु वडेट्टीवार साहेबांनी विभागीय आयुक्तांना प्रकरणनिहाय चौकशी करण्याचे आदेश दिले असताना त्यांनी गेले 3 महिने झालं यावर कुठलीच कारवाई न केल्यामुळे पंढरपूर तहसील कचेरीपुढं एक निदर्शनं करण्यात आली होती. त्यानंतरही त्यावर कारवाई झाली नाही. दररोज एक अधिकारी दुसऱ्यावर टोलवतो, दुसरा अधिकारी तिसऱ्यावर टोलवतो. आज सुनावणी घेऊ, उद्या सुनावणी घेऊन अशा पद्धतीनं आश्वासनं देऊन जाणीवपूर्वक ज्यांनी दुबार जमीन वाटप केलं आहे, ज्यांनी बोगस जमीन वाटप केले, अशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न या सर्वांनी केलेला आहे. ही फार मोठी साखळी झाल्यानं श्रीमती उपजिल्हाधिकारी मोहिनी चव्हाण आणि त्यांचे कर्मचारी, अधिकारी व दलाल या सर्वांनी मिळून पुनर्वसन धरणग्रस्तांचं पुनर्वसन करण्याच्या ऐवजी त्यांची वाट लावण्याचं काम केलं आहे. म्हणून आज आझाद मैदान इथं आम्ही दुसरा दिवस आहे बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. जर का यावर सरकारनं दखल नाही घेतली तर आम्ही पुढील लढाई हा कायद्यानं लढू असं मी जाहीर करतो, आव्हान देतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयोजक यांच्या वतीने दीपक आबा चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान येथे एक एल्गार चालू आहे. आणि तो एल्गार असा की सोलापूर जिल्ह्यातील भ्रष्ट पुनर्वसन अधिकारी मोहिनी चव्हाण हिने ह्यांची जी सोनेरी टोळी आहे दलालाची मिळून, या सोनेरी टोळीचा पर्दाफाश करण्यासाठी आम्ही इथं आझाद मैदान येथे बसलो आहे. एकच जमीन 10 लोकांना विकणे असा हा सगळा कारभार चाललेला आहे. या कारभाराचा पर्दाफाश करण्यासाठी आझाद मैदान येथे आम्ही आज दुसरा दिवस आंदोलनाला बसलो आहे.